आपण आहोत ओम किचन मध्ये। आजी तू आज बाबांची कुठली फेवरेट डिश करणार आहेस? वाव, घेवड्याची उसळ। चला तर मग आपण पाहूयात। नमस्कार मैत्रिणींनो, आज आपलं स्वागत आहे ओवी किचन मध्ये। आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत घेवड्याची उसळ। तर ती पण फार छान असते। हे असे घेवड्याचे दाणे आपण एक 10 मिनिटं गॅसवरती मीठ थोडंसं मीठ घालून अर्धा चमचा उकळून घेतलेले। तर त्याचं आपण साहित्य बघतो। कांदा बारीक केलेला, एक टोमॅटो छोटासा, कढीपत्ता, थोडासा गूळ, जिरे मोहरी, हळद, मीठ आणि आपण उकडताना टाकले त्यामुळे इथं थोडंच घेतलंय, हिंग, काळं तिखट आणि कोथिंबीर। आता आपण कढईमध्ये तेल घालू। एक पळी तेल, 1 ते सव्वा पळी तेल घालू आणि फोडणी करूया। तेल तापलं की जिरे मोहरी घालू। चटपटीत घेवड्याची उसळ कृती अगदी नीट पहा। जिरे मोहरी चांगलं तडतडलंय। आता कढीपत्ता घालूया आपण आणि कांदा घालूया। कांदा थोडा परतून घ्यायचा 2-3 मिनिटं। छान कांदा गुलाबी झालेला आहे। 2-3 मिनिटं परतून आपण लगेच टोमॅटो टाकून घेऊया। तोही परतून घ्यायचा आपल्याला तेल सुटेपर्यंत। आता आपलं टोमॅटो पण परतून झालाय। आता थोडंसं हिंग घालून घेऊ आपण, नंतर मसाले करते, कारण ते करपून जातात, मग तेलामध्ये वास निघून जातो त्याला। थोडीशी हळद, काळं तिखट, हे घाटी मसाला आहे, घाटावरचा असतो मसाला असा करतो। त्याची रेसिपी मी तुम्हाला टाकणारच आहे। आता आपण घेवड्याची दाणे टाकून घेऊ। आपण शिजताना थोडं मीठ घातलं होतं, आता थोडंसं मीठ घालूया चवीने। आणि थोडा गूळ घालूया। छान परतून घ्यायची, झाकण ठेवून मग एक वाफ घ्यायची। उसळ झाली आहे, ते आपण शिजवून घेतल्यामुळं घेवडे लगेच उसळ होती। तर तुम्हाला मी दाखवते घेवडे कसे छान शिजले ते। व्यवस्थित घेवडे शिजलेले, त्यामुळं उसळ तयार झालेली आहे। आता ही आपण सर्व करूया। हे आता आपल्या तयार झालेली आहे घेवड्याची उसळ। इतकी स्वादिष्ट आणि रुचकर आहे एकदम। तर तुम्ही आता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह ओवी किचन मध्ये। धन्यवाद।